संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 142421। बारसूत येण्यासाठी उद्धव ठाकरे यांना गुंड का लागतात असा खडा सवाल करत आमदार नितेश राणे यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय। पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे। मला आश्चर्य वाटतं आता बारसू बद्दल पण ते बोलतात की बाबा असे आंदोलन करतोय। आता मला एक माहिती काल कानावर आली, उद्धव ठाकरेचा दौरा 1-2 दिवसामध्ये बारसूला असं आम्ही ऐकतोय। तिथे तुम्हाला गुंड का लागतात? गुंडांना काय सांगितलेलं मुंबईच्या काही नामचीन गुंडांना फोन गेलेला आहे की चला आपल्याला बारसूला जायचं आहे। त्या काही लोकांची नावं आणि स्क्रीनशॉट आणि गाडीचे नंबर मी जाहीर करणार आहे। काही टिळक नगरची गुंड आहेत, काही गोवंडी साईडची गुंड आहेत। त्या लोकांना काल फोन गेलेले आहेत की बाबा उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर आपल्याला बारसूला जायचंय, तुम्हाला आमच्या कोकणात यायचंय, तुम्हाला बारसूमध्ये येऊन लोकांना साथ द्यायची आहे, शांत करायचंय ना। मग तुम्हाला तिथे गुंड कशाला लागतात? बरोबर, जे मोकोकामध्ये आतमध्ये आहेत, जे 302 मध्ये आतमध्ये आहेत, आता बेलवर बाहेर आहेत, अशी गुंड का लागताय? हत्यारं का घेऊन येताय तुम्ही आमच्या कोकणामध्ये? आमचं शांत कोकण का बिघडवताय? आणि ह्याला जर तुम्ही नकार दिलात, मी स्क्रीनशॉट सकट, नंबर सकट सगळे जाहीर करायला तयार आहे। त्या गुंडांचं नाव पण सांगून कुठल्या गुंडाला संपर्क झालेला आहे कालच्या 2 दिवसामध्ये उद्धव ठाकरेच्या दौऱ्यासाठी। तुम्हाला कोकणामध्ये बारसूला रिफायनरीच्या निमित्ताने यायचं असेल तर हे सगळे गुंड तुम्हाला का लागतात? ह्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी आणि या विनायक राऊतांनी आम्हाला द्यावं। कशाला आमच्या कोकणामध्ये येऊन दहशत करायची तुम्हाला? त्या सामान्य लोकांना घाबरवायचं आहे तुम्हाला? हत्यारे का लागतंय? पोलिसांनी, मी पोलीस SP ना, रत्नागिरी SP ला आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला ही मुद्दामून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे की उद्धव ठाकरे बरोबर आलेल्या प्रत्येक व्यक्तीची गाडी तपासा, तो कोण आहे, त्याचा काय पोलीस रेकॉर्ड आहे, हे तुम्हाला व्यवस्थित तपासल्यानंतर तुम्हाला कळेल की कुठल्या पद्धतीने मुंबईचे नामचीन गुंड ही रत्नागिरी बारसूमध्ये आणले जात आहेत। हे मी फार जबाबदारीने हे वक्तव्य तुमच्या समोर करतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।